गोवा विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस होता आणि काल विरोधी पक्ष विरोधी आमदार अत्यंत आक्रमक अवस्थेमध्ये विधानसभेत आले. त्यांनी सभापतीच्या आसनापर्यंत धाव घेतली आणि साहजिकच आहे ना, विरोधी पक्ष निवडणुकीला 6 महिने आहेत. यावेळी ते आक्रमक भूमिका घेणारच आहेत. अशा वेळी सत्ताधारी पक्षानं अधिक सजग, अधिक शिक्षण घेऊन तो विषय समजून घेऊन यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी काल 3 विषय पुढे ढकलले. त्यामुळे तो वाद निर्माण होणार, चर्चा निर्माण होणार आणि विरोधक जेव्हा आक्रमक होतात, तुम्ही नाटकं करता असं जर जेव्हा संसदीय मंत्री त्यांना म्हणायला लागलं तर तो त्यांना एक निमित्त पुरतं. पण आजचा दिवस त्या अनुषंगानं चांगला निघाला. म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोघांनाही मला वाटतं आता काही प्रमाणात समज आलेली आहे. ती पहिली समज अशी की विधानसभेचं अधिवेशन केवळ 3 दिवसाचं आहे. या अधिवेशनामध्ये महत्त्वाचे मुद्दे, अत्यंत महत्त्वाचे मुद्दे जितका कमी वेळ मिळतो त्या कमी वेळेत तुम्ही मांडले पाहिजेत, हे आता मला वाटतं विरोधी सदस्यांना उमजून आलेलं आहे. आणि त्यामुळे आज त्यांनी विविधांगी, आज आमचा रिपोर्टर पण जो असेंब्लीमध्ये तो आम्हाला सांगत होता, विविधांगी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये विरोधी आणि सत्ताधारी दोन्ही सदस्यांनी समान अर्थाने प्रश्न मांडले. त्याच्यामधून रस्त्याच्या प्रश्नापासून पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर नेवरा खाजन तोर हा प्रश्न नेहमी चर्चेला येतो आणि हे सगळे प्रश्न व्यवस्थितरित्या मांडण्यात आले. आता त्यांना किती उत्तरे मिळाली आणि त्यांचं समाधान किती झालं हे वेगळं आहे. शेवटी विधानसभेचं एक समिती असते जी विधानसभेमध्ये सत्ताधारी पक्ष जी काही आश्वासनं देतात त्यांची पूर्तता होती की नाही या संदर्भात ही समिती काम करत असते. पण त्याचा अहवाल चर्चेला जात नाही आणि विधानसभेनंतर ते प्रश्न जे दसास लावायचे असतात. कसं असतं की पर्रेकर असताना आम्ही पाहिलेलं आहे, आक्रमक विरोधी पक्ष जो असतो तो आक्रमकतेने आपले प्रश्न मांडून ते सोडवून घेत असतो. दुर्दैवाने काय होतं की अभ्यासपूर्ण जेव्हा चर्चा होते तेव्हा हे प्रश्न पुढे येतात आणि सत्ताधारी पक्षही तेवढा सजग, संवेदनशील असलाच पाहिजे. मंत्री संवेदनशील असलेच पाहिजे, त्यांनी अभ्यास करून यायला पाहिजे आणि पुढं हे प्रश्न पुढं आणण्यासाठी त्यांनी सरकारवरही दबाव वाढला पाहिजे, असं ती परिस्थिती असते. दुर्दैवानं आज आम्हाला एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली पाहिली. विरोधी पक्ष आपले प्रश्न मांडतात हे बरोबर आहे, परंतु कुठ्ठाळी मतदारसंघाच्या भाजपा सदस्य एलिना साल्ढाना यांना पाण्याचा प्रश्न विधानसभेत मांडावासा वाटला. आता गंमत आहे, सत्ताधारी पक्षाचे सदस्य आहेत, त्या आपला प्रश्न घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्र्याच्या कॅबिनमध्ये सरळ दार लोटून आतमध्ये जाऊ शकतात, प्रश्न त्यांच्याकडे मांडू शकतात, सोडवून घेऊ शकतात. परंतु BJPमध्ये अशी यंत्रणा नाही का? आम्ही नेहमी म्हणतो BJPवर टीका करताना, ही निवडणूक लढणारी यंत्रणा झाली आहे. खरं म्हणजे आपल्या आमदारांचे प्रश्न काय आहेत, ते प्रश्न का सुटत नाहीत याचीही चर्चा संघटनात्मक पातळीवरती भाजपामध्ये व्हायला पाहिजे. आणि ती जर होत नसेल तर दुर्दैवी आहे. आणि एक पक्ष म्हणून किंवा पक्ष संघटना म्हणून हा पक्ष कुठेतरी चुकतोय हे आम्हाला निदर्शनास आणायचं आहे. त्यांनी एलिना साल्ढानानं मांडलं की आमच्या लोकांना पावसामध्येही पाणी टंचाईला सामोरे जावं लागतं. तर सार्वजनिक बांधकाम मंत्री पावसकर म्हणाला की नाही, आम्हाला टाकी उभारण्यासाठी जमीन मिळत